नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत घरदुधी पायस करची पळोव्या. हो पायस करच्या कामक जाय अर्ध किलो घरदुधी, 1 चमचो तूप, 1 चमचो काजू बी, 1 वाटी सोय, 1 चमचो रवो, 2 वाटी गोड. गोडसाण कमी जाय जाल्यार गोड कमी घाल्या बी जाता, आणि 10 वेलची. घरदुधीची बायली साल काढ ताजी बारीक तुकडी कापून घेवका. चण्या डाळ शिजोवच पयली सुमार 1 तासभर उदका भितर भिजोवन दवरका. आता पायस करच्या घरदुधी आणि चण्या डाळ शिजोवन घेव्या. कुकरात शिजेल घरदुधी घालका. 1 तासभर भिजवून दवरील चण्या डाळ घालका. 1 पेल उदक घालका आणि 1 सीटी येतपर्यंत हे शिजवून घेवका. घरदुधी 1 सीटी कान शिजेल्या पुरो. जास्त शिजेल्यार ती मऊ जावन वता आणि चण्या डाळ उदकात भिजेल्ल्यान ती 1 सीटीत बरी शिजता. एक कायलीत थोडेशी तूप होनकन तातूंत काजू बी जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेवका. काजू बी तांबडी जाली की ते एक प्लेटात काढून घेवका आणि त्याच कायलीत उरील तूप घालून घेवका आणि तातूंत भितर रवो जराशी तांबडी जावन कुरकुरी जातपर्यंत भाजून घेवका. ताजनंतर सोये रोस काढून घेव्या. मिक्सर आयदनात सोय घालका, थोडेशी उदक घालका आणि गंध पेस्ट वाटून घेवका. एक आयदनात मसलीन कपडे घालका, तातूंत भितर वाटेल पेस्ट घालका, जाय जाल्यार थोडे उदक घालका आणि घट्ट हातान पीळ सोये रोस काढून घेवका. सोये रोस नाका जाल्यार दूध घाल्या बी जाता. पायस करच्या आयदनात 1 पेल उदक घाल ताकी गजगज येवच्या दिवका. उदक गजगजील की तातूंत भाजून दवरील रवो घालका. शिजेल्ली चण्या डाळ आणि घरदुधी घालका. सोये रोस घालका. गोड घालका. आणि सगळे बरेकन मिक्स कन एक गजगज येवच्या दिवका. गजगजील की गॅसा फ्लेम ऑफ करका आणि लास्ट वयल्यान वेलचे पिठो आणि भाजून दवरील काजू बी घालका. सगळे एकपटी बरेकन मिक्स कन घेवका आणि आमगेल हुन घरदुधी पायस रेडी आसा. हो पायस हुन आशिल तेन्ना पातळ दिसता, पण रवो घाल्ल्यान तो दाट जातेर वता. एकदम हेल्दी आणि टेस्टी घरदुधी पायस तुम्ही घरात नक्की ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.